स्टुडंट्स, आज आपण ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन या लेसन मधला थर्ड पार्ट स्टडी करणार आहे. तर इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन बघा. इनवर्स फंक्शन कोणत्या फंक्शनचं एक्झिस्ट होतं? जे फंक्शन 1 1 आणि ऑन टू फंक्शन आहे. इफ f is the function from set a to set b is 1 1 and on to function. समजा हा सेट ए आणि सेट बी, एफ हे फंक्शन ए च बी सेट बरोबरचं ते फंक्शन आहे 1 1 आणि ऑन टू. म्हणजे काय? या ए सेट मधल्या एव्हरी इलेमेंटचं बी सेट मधल्या 1 and 1 इलेमेंट बरोबर, ओनली 1 इलेमेंट बरोबर रिलेशन आहे. तर यालाच म्हणायचं 1 1 and on to function. Range of a function is equal to codomain set, then it is called on to function. f हे जर 1 1 on to function असेल, then its inverse function denoted, यालाच आपण असं डिनोट करू शकतो and f inverse is the function from set b to set a exist. तरच त्या फंक्शनचं इनवर्स फंक्शन एक्झिस्ट होतं आणि ते इनवर्स फंक्शन बी सेटचं ए सेट बरोबर असणारं फंक्शन असतं. आणि हे दोन्ही फंक्शन 1 1 ऑन टू फंक्शन असतात. फॉर x बिलॉंग्स टू सेट a and y बिलॉंग्स टू सेट b. इफ y इज इक्वल टू fx असं जर फंक्शन असेल, देन इट्स इनवर्स फंक्शन काय होईल? याचं इनवर्स फंक्शन काय होईल? x इज इक्वल टू f इकडे गेला f इनवर्स ऑफ y. या पद्धतीने त्याचं इनवर्स फंक्शन होईल. आता बघा, ट्रिग्नोमेट्रिक रेशोज किंवा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स यांना सर्क्युलर फंक्शन असं म्हटलं जातं, कारण ते पिरियोडिक आहेत. रिपीटेडली त्याच व्हॅल्यूज ते ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स प्रोड्यूस करतात. सो दे आर कॉल्ड सर्क्युलर फंक्शन्स अँड देअर इनवर्सेस. त्या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनची इनवर्स यांना म्हणायचं इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन किंवा इनवर्स सर्क्युलर फंक्शन. आता स्टँडर्ड ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स त्यांचं डोमेन आणि रेंज काय आहे ते आपण बघणार आहे. तर बघा आता, हे स्टँडर्ड ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन याचाच डोमेन, याची रेंज आणि त्याचा पिरियड काय आहेत. तर फर्स्ट फंक्शन मी घेतलं साइन फंक्शन. तर याचा डोमेन आहे ऑल रियल व्हॅल्यूज आपण टाकू शकतो आणि रेंज -1 to 1, पिरियड इज 2 पाय. सेकंड कोसाइन फंक्शन कॉस. आता कॉस फंक्शन याचाही डोमेन आहे ऑल रियल व्हॅल्यूज, रेंज आहे -1 to 1 and पिरियड इज 2 पाय. थर्ड फंक्शन आहे टॅन्जंट फंक्शन. याचा डोमेन ऑल रियल व्हॅल्यूज. आता तुम्हाला माहिती आहे टॅन म्हणजे साइन अपॉन कॉस. सो कॉस 0 असेल तर टॅन इज नॉट डिफाईन. कॉस 0 कधी असतो? तर इन ऑड मल्टिपल ऑफ π/2 या व्हॅल्यूजला. मग यालाच हा इंटरवल एस्केप केलाय. तर टॅनचा डोमेन आहे ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट ऑड मल्टिपल ऑफ π/2 n बिलॉंग्स टू z. हा झाला टॅनचा डोमेन आणि त्याची रेंज आहे ऑल रियल व्हॅल्यूज, पिरियड इज पाय. याच्याच पुढे कोसेक. आता बघा, कोसेक कोणाचा रेसिप्रोकल आहे? साइन. याचं डोमेन आहे ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1 आणि त्याचीच रेंज आहे. सगळ्या व्हॅल्यूज आपण याला सबस्टिट्यूट करू शकतो. सॉरी, डोमेन एक्सेप्ट जिथं साइनचे व्हॅल्यू 0 असेल, 0 यातून एस्केप करायचा. इंटिजर मल्टिपल ऑफ पाय व्हॅल्यूज n बिलॉंग्स टू z. त्या पॉइंटला साइनची व्हॅल्यू 0 येते आणि कोसेक इज नॉट डिफाईन आणि याचा डोमेन रेंज आहे ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1 आणि पिरियड इज 2 पाय. पुढचा आहे सेक. याचा डोमेन आहे ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट ॲट ए पॉइंट वेअर सेक कधी नॉट डिफाईन असेल, जेव्हा कॉसची व्हॅल्यू 0, कॉस इज 0 ॲट ऑड मल्टिपल ऑफ π/2 n बिलॉंग्स टू z. तर याचा रेंज आहे ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1 and period is 2 पाय. आणि लास्ट कॉट.
याचा डोमेन आहे ऑल रिअल व्हॅल्यूज एक्सेप्ट द कॉट म्हणजेच कॉस अपॉन साइन. साइनची व्हॅल्यू जिथे 0 असेल इट इज 0 ॲट इंटिजर मल्टिपल ऑफ पाय व्हॅल्यूज एन बिलॉंग्स टू झेड. आणि याचाच रेंज आहे ऑल रिअल व्हॅल्यूज, याचाच पिरियड आहे पाय. या पद्धतीने ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन त्यांचे डोमेन, रेंज आणि त्यांचे पिरियड आहेत. आता या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचा ग्राफ जर प्लॉट केला तर हे नो एनी ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन इज 1 1 and onto फंक्शन. मग ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन 1 1 onto नाही. फॉर एक्झाम्पल साइन थिटा इज इक्वल टू साइन अल्फा. याचं जर जनरल सोल्युशन बघितलं थिटा इज इक्वल टू n पाय प्लस मायनस 1 रेज टू n अल्फा n बिलॉंग्स टू z. इट हॅज इन्फायनाइट सोल्युशन. इन्फिनिटी सोल्युशन याला आहे, म्हणजेच n च्या इंटिजर व्हॅल्यूजला इन्फायनाइट सोल्युशन याला येतात. याचा अर्थ इट इज नॉट 1 1 and onto फंक्शन. मग जर हे 1 1 onto असेल तर याचे इन्व्हर्स कसं काय फाइंड करणार? पण आपण जर ग्राफ वरून ऑब्झर्व केलं तर काही इंटरवल मध्ये, काही डोमेन मध्ये these functions are 1 1 and onto. So we define their inverses only in such domain or interval. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे आपण इन्व्हर्स फंक्शन काढू शकतो त्याच इंटरवल किंवा डोमेन मध्ये. बघा आता लक्ष द्या, या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे इन्व्हर्स फंक्शन. तर फर्स्ट फंक्शन आपण घेऊ इन्व्हर्स साइन फंक्शन. फर्स्ट इन्व्हर्स साइन फंक्शन. आता साइन फंक्शन याचाच तुम्हाला डोमेन माहिती आहे काय, -π/2 to π/2 and its range is between -1 to 1. then its inverse sin inverse, याचा डोमेन -1 to 1 and its range is between -π/2 to π/2. ओके. आता यालाच नोट किंवा रिमार्क मध्ये दोन ॲडिशनल रिझल्ट्स जे न्यूमेरिकल मध्ये आपण अप्लाय करणार. साइन ऑफ साइन इन्व्हर्स x इज इक्वल टू x if x is between -1 to 1. and second साइन इन्व्हर्स ऑफ साइन y असं जर असेल याची व्हॅल्यू येणार y if y lies in -π/2 to π/2. ओके. त्याच पद्धतीने इन्व्हर्स कोसाइन फंक्शन. आता कोसाइन फंक्शन कॉस फंक्शनचा डोमेन माहिती आहे काय, कॉस फंक्शनचा डोमेन येतो 0 to π. इट इज डिफाइंड इन इंटरवल 0 to π and its range is -1 to 1. then its inverse function cos inverse, याचा डोमेन -1 to 1 आणि रेंज आहे 0 to π. यालाही आपण नोट किंवा रिमार्क मध्ये दोन रिझल्ट्स न्यूमेरिकल सॉल्व करण्यासाठी अप्लाय करणार. कॉस ऑफ कॉस इन्व्हर्स x इज ऑल्सो इक्वल टू कॉस आणि कॉस इन्व्हर्स कॅन्सल होतं. इट इज इक्वल टू x इफ x इज बिटवीन -1 to 1. आणि सेकंड रिझल्ट आहे कॉस इन्व्हर्स ऑफ कॉस y, याची व्हॅल्यू येते y. y इज लाइज बिटवीन 0 to π. या पद्धतीने. आता थर्ड आहे इन्व्हर्स टँजंट फंक्शन. सिमिलरली या टॅन फंक्शनसाठी तर तुम्हाला माहिती आहे टॅन फंक्शनचा डोमेन आहे टॅन इज द रेशो ऑफ साइन अपॉन कॉस. जो साइनचा डोमेन तोच टॅन फंक्शनचा डोमेन. -π/2 to π/2. ओपन व्हॅल्यूज ऑफ ओपन इंटरवल -π/2 to π/2 आणि त्याची रेंज आहे ऑल रिअल व्हॅल्यूज. देन त्याचं इन्व्हर्स फंक्शन टॅन इन्व्हर्स मायनस ऑल रिअल व्हॅल्यूज त्याचं डोमेन आणि त्याची रेंज आहे -π/2 to +π/2. ओके. मग याच्याच दोन प्रॉपर्टीज जे न्यूमेरिकल मध्ये आपण अप्लाय करणार आहे. फर्स्ट वन, जर tan इन्व्हर्स x असेल तर यालाही व्हॅल्यू इज इक्वल टू x इफ x इज बिटवीन
x is a real number आणि सेकंड tan इनवर्स ऑफ tan y असं जर असेल याची व्हॅल्यू इज इक्वल टू y tan इनवर्स tan कॅन्सल इफ y इज लाइज बिटवीन -π/2 टू +π/2. त्याच पद्धतीने इतर तीन फंक्शन इनवर्स कोसेक कोसेकंड फंक्शन आता तुम्हाला माहिती कॉस कोसेक फंक्शन तर याचा डोमेन आहे इनवर्स -π/2 टू π/2 एक्सेप्ट 0 हा झाला त्याचा डोमेन अँड रेंज आहे ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1. देन इट्स इनवर्स कोसेक इनवर्स याचा डोमेन काय येईल ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1 आणि रेंज येणार -π/2 टू π/2 एक्सेप्ट 0. या पद्धतीने या कोसेक याचा डोमेन आणि रेंज. आता बघा यालाही दोन नोट किंवा रिमार्क. तर फर्स्ट कोसेक इनवर्स ऑफ x याची व्हॅल्यू येते x इफ x इज इन रियल नंबर -1 to 1 आणि सेकंड रिझल्ट आहे कोसेक इनवर्स ऑफ कोसेक y is equal to y if y lies between -π/2 to π/2 except 0. याच पुढं इनवर्स सिकंड फंक्शन. आता या फंक्शनचे इनवर्स आता सेक फंक्शन याचं डोमेन तुम्हाला माहिती आणि रेंज. सेक फंक्शनचा डोमेन आहे -π/2 टू सॉरी cos. sec is the reciprocal of cos. याचाच डोमेन आहे 0 to π स्क्वेअर ब्रॅकेट 0 to π एक्सेप्ट π/2 where sec is not defined आणि त्याची रेंज आहे ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1. देन इट्स इनवर्स काय होईल याचं इनवर्स sec इनवर्स याचा डोमेन आहे ऑल रियल व्हॅल्यूज except -1 to 1 and range is 0 to π except π/2. यालाही नोट किंवा रिमार्क दोन रिझल्ट आहेत sec of sec inverse x is equal to x if x is any real number -1 to 1. सेकंड जर असं असेल sec inverse of sec y याची व्हॅल्यू येते y if y lies in 0 to π except π/2. आणि लास्ट आहे इनवर्स कोटँजंट फंक्शन. आता कोटँजंट कॉट म्हणजेच कोणाचा रेशो कॉस अपॉन साइन. तर कॉटची कॉसची तीच कॉटची रेंज आहे डोमेन आहे 0 to π open interval and range is except यालाच range is all real values then its inverse cot inverse याचा डोमेन ऑल रियल व्हॅल्यूज आणि त्याची रेंज आहे 0 to π जसं आपण tan फंक्शन साठी बघितलं. आता यालाही दोन रिझल्ट जर न्यूमेरिकल सॉल्व करण्यासाठी cot inverse cot inverse x is equal to x then x is any real number and second cot inverse of cot y is equal to y if y is between 0 to π. या पद्धतीने हे इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे. यांनाच आपण यांच्या प्रिन्सिपल व्हॅल्यूज यांनाच असं डिफाइन करू शकतो. बघा आता लक्ष द्या प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. या इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन
यांच्या प्रिन्सिपल व्हॅल्यूज काय आहेत, तर साइन इनवर्स त्याचा डोमेन -1 to 1 and its range is -π/2 to π/2. Second, cos inverse याचा डोमेन -1 to 1 and range is between 0 to π. Third, tan inverse inverse tangent function, its domain is all real values and range is open interval -π/2 to +π/2. Then cosec inverse, it's a domain all real values except -1 to 1 and range is close interval -π/2 to π/2 except 0. Then sec inverse, it's a domain all real values except -1 to 1 आणि त्याची रेंज आहे 0 to π except value π/2. आणि लास्ट cot inverse, it's a domain all real values and range is open interval 0 to π. या आहेत प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. आता आपण याच्याच पुढं काही प्रॉपर्टीज आहेत या इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनच्या, त्या डिस्कस करणार आहे. तर बघा, लक्ष द्या आता, प्रॉपर्टीज ऑफ इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. प्रॉपर्टीज यातल्या काही प्रॉपर्टीज किंवा काही रिझल्ट हे प्रूव्ह करण्यासाठी विचारले जातात, तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे. कुठले रिझल्ट यातले इम्पॉर्टंट आहे. प्रॉपर्टीज ऑफ इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. फर्स्ट प्रॉपर्टी आहे, इफ x is greater than equal to -1 less than equal to 1 and x is not equal to 0, then first result sin inverse of x is equal to cosec inverse 1 upon x. आता हा रिझल्ट प्रूव्ह करण्यासाठी 3 रिझल्ट्स यामध्ये आहेत. या फर्स्ट प्रॉपर्टी मध्ये sin inverse x is equal to cosec inverse of 1 upon x. आता याचा प्रूफ, if x is greater than equal to -1 less than equal to 1 and x is not equal to 0, therefore x lies in -1 to 1 and x is not equal to 0. x ची व्हॅल्यू 0 नाही आणि x ची व्हॅल्यू कुठून कुठपर्यंत आहे, -1 to 1 या क्लोज इंटरवल मध्ये. काय होईल, 1 upon x lies in -1 to 1. या पद्धतीने 1 upon x ची व्हॅल्यू सुद्धा काय असेल, -1 to 1 हा इंटरवल सोडून ऑल रिअल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1. आता हा जो डोमेन आहे तो कोणाचा आहे, तो कोसेक इनवर्स फंक्शनचा. आत्ताच आपण जे बघितलेले होते, तर यालाच मी 1 नंबर दिला. समजा रिझल्ट प्रूव्ह करण्यासाठी मी काय कन्सिडर केलं, साइन इनवर्स ऑफ x इज इक्वल टू थिटा, देअरफॉर x इज इक्वल टू साइन थिटा. तुम्हाला माहिती थिटा लाइज इन -π/2 to π/2 and theta is not equal to 0, therefore theta lies in -π/2 to π/2 except 0. So from 1 and 2, आता हाच 1 नंबर इक्वेशन 1 upon x रेसिप्रोकल ऑफ x, तर ऑल रिअल व्हॅल्यूज -1 to 1 हा झाला डोमेन कोसेक इनवर्स फंक्शन आणि ही आहे त्याची रेंज कोसेक इनवर्स फंक्शन. म्हणजे कोसेक इनवर्स फंक्शन इज डिफाइंड फ्रॉम कंडिशन 1 and 2. आता यालाच दोन्ही साइडचा रेसिप्रोकल घेतला तर काय होईल, 1 upon x is equal to 1 upon sin theta and it is equal to cosec theta. So cosec theta is equal to 1 upon x
आणि थिटा इज इक्वल टू कोसेक इनवर्स 1 अपॉन एक्स आणि थिटा म्हणजेच काय साइन इनवर्स एक्स. साइन इनवर्स एक्स इज इक्वल टू कोसेक इनवर्स 1 अपॉन एक्स. तर या पद्धतीने प्रॉपर्टी प्रूव्ह झाली. हेन्स प्रूव्ह, हा रिझल्ट प्रूव्ह होतो. आता बघा यातलाच सेकंड रिझल्ट याच प्रॉपर्टी मधला आहे. कॉस इनवर्स इफ एक्स ग्रेटर दॅन इक्वल टू -1 लेस दॅन इक्वल टू +1 then cos inverse x is equal to sec inverse 1 upon x if x is greater than equal to 1 then -1 less than equal to +1 and x is not equal to 0. सेम आता याचाच प्रूफ सिमिलर वेने -1 पेक्षा x greater less than equal to +1 and x is not equal to 0. तो यालाच मी जर 1 अपॉन x आपण जर घेतला तर काय होईल. इट बिलॉंग्स टू x बिलॉंग्स टू -1 to 1 and x is not equal to 0. So 1 upon x याचाच रेसिप्रोकल. इट लाइज इन ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1. याच्या ऑल रियल व्हॅल्यूज असतील एक्सेप्ट -1 to 1. याला मी एक नंबर आहे. हाच सेक फंक्शनचा डोमेन आहे, सेक इनवर्स फंक्शनचा. आता इथे आपण कन्सिडर करू रिझल्ट. लेट कॉस इनवर्स x इज इक्वल टू थिटा म्हणजेच x इज इक्वल टू कॉस थिटा. आणि तुम्हाला माहिती थिटा लाइज इन थिटाची व्हॅल्यू कॉस फंक्शन थिटाची व्हॅल्यू कुठून कुठपर्यंत आहे 0 to पाय and theta is not equal to pi by 2. तर काय होईल मग थीटा लाइज इन 0 to pi except pi by 2. यालाच दोन नंबर. मग फ्रॉम 1 and 2 ही आहे डोमेन सेक इनवर्स फंक्शन्स आणि ही रेंज फ्रॉम 1 and 2. या डोमेन आणि रेंज सेक इनवर्स फंक्शनच्या सो इनवर्स ऑफ सेक फंक्शन इज डिफाइन. आता ते फाइंड करण्यासाठी मी काय केलं या दोन्ही साइडचे रेसिप्रोकल 1 upon x is equal to 1 upon cos theta it is equal to sec theta. So sec theta is equal to 1 upon x and theta is equal to sec inverse 1 upon x. आणि theta म्हणजेच काय cos inverse x. cos inverse of x is equal to sec inverse 1 upon x. हा रिझल्ट इथं प्रूव्ह झाला. Hence prove. Similarly, third result याच फर्स्ट प्रॉपर्टीच्या अंडर आहे. थर्ड रिझल्ट तर बघा लक्ष द्या. थर्ड रिझल्ट tan inverse of x is equal to cot inverse 1 upon x if x is positive or greater than 0. आता याचा प्रूफ आपण कन्सिडर केलं tan इनवर्स x याला मी थीटा कन्सिडर केला. सो x इज इक्वल टू tan थीटा. आता इथे तुम्हाला माहिती x इज ग्रेटर दॅन 0 देयरफॉर थीटा लाइज इन x पॉझिटिव्ह आहे सो थीटा लाइज इन फर्स्ट क्वाड्रंट. थीटा tan डोमेन याचा आहे -π/2 to +π/2. tan theta is positive greater than 0. Therefore theta is between only 0 to π/2 in first quadrant. तर आता हाच झाला cot inverse चा डोमेन. 0 to π/2 कोणाला बिलॉंग करणारे व्हॅल्यू आहे तीच. इट इज द सबसेट और इट लाइज इन 0 to π. याला बिलॉंग करणारी ही व्हॅल्यू आहे. Therefore from these two results x greater than 0 and theta or any real number and theta is between 0 to pi cot inverse exists. मी या दोन्ही साइडचा रेसिप्रोकल घेतला 1 upon x is equal to 1 upon tan theta is equal to cot theta. Therefore cot theta
थिटाची व्हॅल्यू काय मिळाली 1/x आणि थिटा इज इक्वल टू कॉट इनवर्स ऑफ 1/x आणि थिटा म्हणजेच काय tan इनवर्स x. tan इनवर्स x इज इक्वल टू कॉट इनवर्स ऑफ 1/x. हा रिझल्ट इथं ओके या पद्धतीने. सिमिलरली इतर रिझल्ट्स पण आपण प्रूव्ह करू शकतो. सिमिलरली we can prove if x is less than 0 then tan inverse of x is equal to minus pi plus cos inverse of cot inverse of 1/x. आता हा रिझल्ट प्रूव्ह करण्यासाठी काय केलं लक्ष द्या. जर हा रिझल्ट प्रूव्ह करायचा असेल काय केलं बघा. आता लेट मी tan इनवर्स ऑफ x इज इक्वल टू थिटा कन्सिडर केला. x इज इक्वल टू tan थिटा. आता तुम्हाला माहिती ॲज x इज लेस दॅन 0 x 0 पेक्षा लेस निगेटिव्ह देअरफॉर थिटा लाइज इन -π/2 to π/2. So theta lies in only -π/2 to 0. π/2 to -π/2. याची व्हॅल्यू आहे तर -π/2 to 0 फोर्थ क्वाड्रंट मध्ये tan इज निगेटिव्ह. ओके आता मी यालाच काय केलं बघा आला अँगल फॉर्म्युलानुसार x इज इक्वल टू tan थीटा दोन्ही साइडचा रेसिप्रोकल घेतला 1/x इज इक्वल टू 1/tan थीटा इज cot थीटा. So cot theta is equal to 1/x आणि बाय आला अँगल फॉर्म्युला cot pi plus theta is equal to cot theta. In third quadrant it is equal to 1/x. Cot इकडे गेला cot inverse. So pi plus theta is equal to cot inverse 1/x and theta is equal to minus pi plus cot inverse 1/x. Theta ची व्हॅल्यू टाकली काय theta is equal to tan inverse x. Therefore tan inverse x is equal to minus pi plus cot inverse 1/x. Hence proof. या पद्धतीने हा रिझल्ट प्रूव्ह झाला. आता बघा सिमिलरली सेकंड प्रॉपर्टी याच इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. तर बघा लक्ष द्या कोणकोणते या इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनच्या प्रॉपर्टीज आहेत. तर यालाच आपण प्रॉपर्टी नंबर सेकंड यालाच मी घेतलं इफ x is greater than equal to -1 less than equal to 1 then याच्यात ही तीन रिझल्ट्स आहेत. तर फर्स्ट sin inverse of -x is equal to minus sin inverse x. सेकंड रिझल्ट इज आता हा रिझल्ट आपल्याला प्रूव्ह करण्यासाठी काय करायचे लक्ष द्या. मी यालाच काय केलं ॲज x is greater than equal to -1 less than equal to +1 therefore x lies in -1 to 1. -x याची व्हॅल्यू सुद्धा कुठपर्यंत असणार -1 to 1. तर मायनस साइन घेतलं मायनस मायनस +1 आणि हे -1. सो -x लाइज इन -1 to 1 आणि कन्सिडर केलं sin इनवर्स ऑफ x इज इक्वल टू थीटा. सो x इज इक्वल टू sin थीटा. आता यालाच मी दोन्ही साइडला -x इज इक्वल टू -sin थीटा याला असं लिहू शकतो sin ऑफ -थीटा. मग हा sin इकडे आला sin इनवर्स ऑफ -x इज इक्वल टू -थीटा मायनस ॲज इट इज थीटा कोणाची व्हॅल्यू आहे sin इनवर्स ऑफ x. देयरफॉर sin इनवर्स ऑफ -x इज इक्वल टू sin इनवर्स ऑफ x. या पद्धतीने रिझल्ट प्रूव्ह झाला. आता यातलाच सेकंड रिझल्ट आहे
cos inverse of minus x is equal to pi minus cos inverse of x. ओके, हा रिझल्ट प्रूव्ह करण्यासाठी काय केलं मी, लेट cos inverse x is equal to theta, therefore x is equal to cos theta. हे आपल्याला माहिती आहे. दोन्ही साईडला मी निगेटिव्ह घेतला. मायनस एक्स इज इक्वल टू मायनस कॉस थिटा. कॉस हे इवन फंक्शन आहे. कॉसचे निगेटिव्ह व्हॅल्यू इन सेकंड कॉर्नर. सो कॉस पाय मायनस थिटा इज इक्वल टू मायनस कॉस थिटा. आला अँगल फॉर्म्युला. आता कॉस इकडे आला, कॉस इनवर्स ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू पाय मायनस थिटा. थिटाची व्हॅल्यू टाकली, काय थिटा म्हणजेच पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ एक्स. So cos inverse of minus x is equal to pi minus cos inverse x. ही प्रॉपर्टी इथं प्रूव्ह झाली. ओके, आता यातलीच थर्ड प्रॉपर्टी आहे tan इनवर्स ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस tan इनवर्स ऑफ एक्स. यालाही मी कन्सिडर केलं. tan इनवर्स एक्स इज इक्वल टू थिटा. Therefore x is equal to tan theta. दोन्ही साइडला मायनस वन ने मल्टिप्लाय केलं. मायनस एक्स इज इक्वल टू मायनस टॅन थिटा. याला लिहू शकतो टॅन ऑफ मायनस थिटा. टॅन इकडे आला टॅन इनवर्स. सो टॅन इनवर्स ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस थिटा मायनस थिटा टॅन इनवर्स एक्स. याची व्हॅल्यू आहे. Therefore टॅन इनवर्स ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस टॅन इनवर्स ऑफ एक्स. न्यूमेरिकल एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी या प्रॉपर्टीज युटिलाइज केल्या जातात. हा रिझल्ट इथं प्रूव्ह झाला. सिमिलरली अदर थ्री रिझल्ट्स कॅन बी प्रूव्ह. कोसेक इनवर्स मायनस एक्स इज इक्वल टू मायनस कोसेक इनवर्स एक्स. देन सेक इनवर्स मायनस एक्स इज इक्वल टू pi minus sec inverse of x, and cot inverse minus x is equal to minus cot inverse of x. pi minus cot inverse x झालाय. टेक्स्ट बुक मध्ये ती मिस्टेक आहे. या पद्धतीने या प्रॉपर्टीज आपण प्रूव्ह करू शकतो. तर या सेकंड प्रॉपर्टीच्या अंडर थ्री रिझल्ट्स होते. आता बघा पुढची थर्ड प्रॉपर्टी आहे इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनची. ही प्रॉपर्टी आता इम्पॉर्टंट आहे. सेकंड प्रॉपर्टी, थर्ड प्रॉपर्टी, याच्या अंडर ही काही रिझल्ट्स आहेत. इफ एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू मायनस वन लेस दॅन इक्वल टू प्लस वन, देन तीन रिझल्ट्स यामध्ये साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स इज इक्वल टू पाय बाय टू. आता हा रिझल्ट प्रूव्ह करण्यासाठी याचाच प्रूफ लक्ष द्या. समजा आपण कन्सिडर केलं लेट साइन इनवर्स एक्स इज इक्वल टू थिटा अँड एक्स लाइज इन. एक्स ची व्हॅल्यू कुठून कुठपर्यंत आहे, मायनस वन टू प्लस वन, अँड थिटा इज बिटवीन मायनस पाय बाय टू टू प्लस पाय बाय टू. मग काय होईल, मायनस थिटाची व्हॅल्यू minus theta lies in also minus pi by 2 to plus pi by 2 minus theta ची व्हॅल्यू. मग आता लक्ष द्या, मी दोन्ही साइडला pi by 2 ऍड केला. सो pi by 2 minus theta lies in minus pi by 2 plus pi by 2 0 pi by 2 pi by 2 pi. तर हाच 0 to pi हा इंटरवल मिळाला cos इनवर्स फंक्शनचा डोमेन. मग तुम्हाला आता आलाइड अँगल प्रॉपर्टी माहिती आहे. कॉस पाय बाय टू मायनस थिटा इज इक्वल टू साइन थिटा. आणि साइन थिटा म्हणजेच कोणाची व्हॅल्यू आहे, इथं आपण लिहू शकतो एक्स इज इक्वल टू साइन थिटा. तर साइन थिटाची व्हॅल्यू काय, एक्स. मग हा कॉस इकडे गेला कॉस इनवर्स. सो पाय बाय टू मायनस थिटा इज इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ एक्स. मायनस थिटा राईट साईडला प्लस होईल. पाय बाय टू इज इक्वल टू थिटा प्लस कॉस इनवर्स ऑफ एक्स. काय थिटाची व्हॅल्यू साइन इनवर्स एक्स. सो साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स इट इज इक्वल टू पाय बाय टू, और साइन इनवर्स एक्स प्लस
कॉस इनवर्स एक्सची व्हॅल्यू मिळाली पाय बाय 2. तर हा फर्स्ट रिझल्ट यावरून प्रूव्ह झाला. ओके, आता नेक्स्ट यातलाच सेकंड रिझल्ट सेम त्याच पद्धतीने आहे. थर्ड प्रॉपर्टी मधला सेकंड रिझल्ट आहे. सिमिलरली अदर टू रिझल्ट. सेकंड रिझल्ट आहे सेक इनवर्स ऑफ एक्स प्लस कोसेक इनवर्स एक्स इज इक्वल टू पाय बाय 2. and third result is tan inverse of x plus cot inverse x is also equal to pi by 2. हे दोन रिझल्ट्स पण आपण प्रूव्ह करू शकतो. तर हेच न्यूमेरिकल एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी युटिलाइज करायचे. आता बघा प्रॉपर्टी नंबर 4. आता ही प्रॉपर्टी जी आहे 4 नंबर प्रॉपर्टी ही बोर्ड किंवा या क्वेश्चन म्हणून विचारली जाते. इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी नंबर 4. If x greater than 0, y greater than 0 and product xy less than 1, then tan inverse x plus tan inverse y is equal to tan inverse x plus y upon 1 minus xy. आता हा रिझल्ट याचा प्रूफ अगदी सिंपल आहे. 3 किंवा 4 मार्क्सला थेरोटिकल क्वेश्चन यावरती विचारला जातो. कन्सिडर केला आपण लेट tan इनवर्स x इज इक्वल टू थीटा अँड tan इनवर्स y ला मी फाय कन्सिडर केला. ॲज यावरूनच काय x इज इक्वल टू tan थीटा अँड y इज इक्वल टू tan फाय. ॲज x ग्रेटर दॅन 0, y greater than 0. Therefore, x and y do be positive आहेत. So theta and phi lies in first quadrant. So theta is greater than 0, less than pi by 2, and phi is also greater than 0, less than pi by 2. दोन इक्वेशन ऍड केले. So 0 पेक्षा theta plus phi याची व्हॅल्यू ग्रेटर and less than pi असेल. ओके, theta plus phi greater than 0 and less than pi. यालाच मी एक नंबर दिला. आता बघा tan थीटा प्लस फाय याचा फॉर्म्युला काय? tan a प्लस b. tan थीटा प्लस tan फाय अपॉन 1 मायनस tan थीटा इंटू tan फाय याच्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला. tan थीटा x tan फाय y. तर x प्लस y अपॉन 1 मायनस xy. आता आपल्याला माहिती x greater than 0, y greater than 0 and xy product is less than 1. Therefore, x plus y upon 1 minus xy is positive. बघा x पॉझिटिव्ह y पॉझिटिव्ह आणि xy प्रॉडक्ट लेस दॅन 1 म्हणजेच हा टोटल जो रेशो आहे तो काय येणार पॉझिटिव्ह. यालाच दोन नंबर. फ्रॉम 1 and 2 या दोघांचा जर विचार केला तर काय होईल? tan थीटा प्लस फाय इज पॉझिटिव्ह. तर याची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असेल. मग आता सॉरी याला मी 2 नंबर दिला या कंडिशनला. x प्लस y अपॉन 1 मायनस xy इज पॉझिटिव्ह. सो tan थीटा प्लस फाय इज पॉझिटिव्ह. याला दिला 2 नंबर. आणि फ्रॉम इक्वेशन 1 and 2 दोघांचा जर विचार केला tan थीटा प्लस फाय लाइज इन 0 to pi and it is positive. So theta plus phi lies in 0 to pi by 2 in first quadrant. ही त्या theta plus phi ची व्हॅल्यू आहे. आणि मग हाच रिझल्ट tan theta plus phi is equal to x plus y upon 1 minus xy. तर काय केलं मी? हा tan इकडे गेला tan इनवर्स. सो थीटा प्लस फाय इज इक्वल टू tan इनवर्स x प्लस y अपॉन 1 मायनस xy. तर थीटाची व्हॅल्यू टाकली tan इनवर्स x, फायची व्हॅल्यू टाकली tan इनवर्स y. सो tan इनवर्स x प्लस tan इनवर्स y इज इक्वल टू tan इनवर्स x प्लस y अपॉन 1 मायनस xy. हा रिझल्ट मिळाला. इफ x and y
both greater than 0 positive and product xy is less than 1. Similarly, other results can be proved. यातलाच सेकंड रिझल्ट आहे की if x greater than 0, y greater than 0 and product xy is greater than 1, then tan inverse x plus tan inverse y is equal to pi plus tan inverse of x plus y upon 1 minus xy. कारण हा रिझल्ट जो आहे x पॉझिटिव्ह y पॉझिटिव्ह xy ग्रेटर दॅन 1, तर ही व्हॅल्यू काय येणार निगेटिव्ह. अँड tan इज निगेटिव्ह इन विच क्वाड्रंट सेकंड pi/2 टू पाय. ओके. आणि मग त्यावेळेसच त्याची व्हॅल्यू बाय अलर्ड अँगल फॉर्म्युला पाय प्लस tan इनवर्स x प्लस y अपॉन 1 मायनस xy. हा रिझल्ट तुम्ही प्रूव्ह करू शकता. थर्ड आहे इफ x ग्रेटर दॅन 0, y ग्रेटर दॅन 0 and xy is equal to 1. तर काय xy प्रॉडक्टची व्हॅल्यू जर 1 आली, 1 minus 1 0, टोटल टर्म कॅन्सल होईल. and tan inverse of infinity it is equal to pi/2. तो रिझल्ट येणार tan inverse x plus tan inverse y is equal to pi/2. आणि थर्ड वन if x greater than 0, y greater than 0, then just दोन टर्मचा डिफरन्स tan inverse x minus tan inverse y is equal to tan inverse x minus y upon 1 plus xy. हा लास्ट रिझल्ट. समजलं. हे अगदी सिंपल आहे. या लास्ट 3 आणि 4 नंबर प्रॉपर्टीज मोर इम्पॉर्टंट आहेत, ज्या न्यूमेरिकल एक्झाम्पल म्हणून सुद्धा प्रूव्ह करण्यासाठी विचारला जातात. तर नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण या इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनवरती असणारे न्यूमेरिकल्स बघणार आहे. ओके, थँक्यू.